कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाच्या वीक्षकांक नमस्कार. खबर सांगता हरीश नाईक. कारवार तालुक्यात 49 शाळेत पहिल्या वर्गात 1B प्रवेश ना. कारवार तालुक्यातल्या 49 सरकारी शाळेत या शैक्षणिक वर्षाक पहिल्या इयत्ते खातीर 1B विद्यार्थी प्रवेश घेतला अशी धक्कादायक माहिती समोर आयली आसा. ह्या 49 शाळांपैकी 19 कनिष्ठ प्राथमिक शाळा, 2 KPS शाळा आणि 28 प्राथमिक शाळेचो समावेश आसा. विद्यार्थ्यांची संख्या घटती आशिल्ल्यान या शाळेत पहिलीचो वर्ग रिकामो जाल्लो आसा. ग्रामीण भागांतल्यान शहराकडे वयचे स्थलांतर आणि पालकांचो खाजगी शाळेकडे वाडिल्लो कल ही या परिस्थितीची मुख्य कारण जावन आसा. बरेच गावात ल्हान भुरग्यांची संख्या कमी जाल्ल्यान सरकारी शाळेत विद्यार्थ्यांच्या अभावाचो सामनो करचो पडटा. शिक्षण विभागान या परिस्थितीची गंभीर दखल घेऊन विद्यार्थ्यांची संख्या वाडोवसाठी वेगवेगळ्या उपाययोजनांचो विचार चालू आसा. कारवार तालुक्यात सरकारी शिक्षण व्यवस्थे खातीर ही एक चिंतेची गजाल जावन आसा. गुप्त माहितीच्या आधाराचेर काळमांजराच्या शिकारीचो पर्दाफाश. कारवार जोडा तालुक्यातल्या बोंडेली गावात रान विभागान मोठी कारवाई करून काळमांजराच्या शिकारीचो पर्दाफाश केल्लो असून गुप्त माहितीच्या आधाराचेर घातिल्ल्या धाडीत गोवा राज्यांतलो वास्को हांचो जयेंद्र दिगंबर गावडे हांकां अटक केली. या कारवाईत मृत काळमांजर आणि सुमार 4 किलो रान प्राण्यांचे मांस जप्त केले असून या शिकारी प्रकरणातल्या इतर आरोपींचो शोध रान विभागा खंयच्यान सुरू आसा. फॉरेन्सिक तज्ञ आणि श्वान पथकाच्या मदतीन पुरावे गोळे केले असून तपास जोरान सुरू आसा. कर्नाटक आणि गोव्याच्या सीमेचेर आशिल्ल्या जोडा तालुक्यातल्या बोंडेली या गावा शेजारच्या जंगलात काळमांजरेची शिकार करून त्याची मटण करत असताना कर्नाटकाच्या वन विभागान धाड टाकून एक प्रकरणाचो पर्दाफाश केला आसात. या प्रकरणात तेंच्यांनी काळमांजर, 4 किलो मटण तसेच शस्त्रसाठो जप्त केलो आसा. तसेच स्थानिक लोकां बरोबर शिकारी केल्लो गोवा वास्को हांगासरलो संशयीत जयेंद्र गावडे हेका वन विभागान अटक केल्ले आसात. तसेच स्थानिक जे तेजे साथीदार आसात ते फरार जाल्ले आसात. तेंचो शोध सध्या वन विभाग घेत आसात. या घटनेची गुप्त माहिती ह्या वन विभागाक मेळ्ळी, त्यानुसार ही कारवाई केल्ली आसात. कारवाई नंतर फॉरेन्सिक टीमीन घटनास्थळाचेर येऊन त्या संदर्भातील जे पुरावे आसात ते पुरावे शोधलेले आसात आणि फरार जाल्ले जे स्थानिक शिकारी आसात तेंचो शोध सध्या वन विभाग घेत आसा. भारताच्या स्वादिष्ट परंपरेक आधुनिक स्पर्श दिवचे नाव मल्लिकार्जुन ॲग्रो फूड्स अँड एरोमॅटिक्स प्रायव्हेट लिमिटेड, शंकर फूड पार्क, सदाशिवगड, कारवार. 1991 पासून विश्वास, गुणवत्ता आणि उत्तम चव यांचो संगम. टोमॅटो, चिली, सोया सॉस, सिरप, सीझनिंग पावडर आणि बरेच काही. घरगुती जेवण असो किंवा हॉटेलचो खास मेन्यू, प्रत्येक खाण्याक दिता खास चव आणि परफेक्ट टच. ताजेपण, झणझणीत चव आणि वेगवेगळ्या फ्लेवरची शानदार रेंज, जे ज्युसा खातीर, बेकरी, डेअरी आणि फार्माक उपयोग जाता. ISO प्रमाणित गुणवत्ता आणि ग्राहकालो अढळ विश्वास. प्रत्येक उत्पादनात उत्कृष्ट गुणवत्ता आणि सातत्य. प्रत्येक जाग्यार चव आणि सुगंधाची खास मजा. प्रामाणिकपणा ही आमगेली पॉलिसी न्ही तर आमगेले तत्व आसा. तर आदेश स्क्रीनाचेर दिल्ल्या नंबराचेर संपर्क करा. मल्लिकार्जुन ॲग्रो फूड्स अँड एरोमॅटिक्स प्रायव्हेट लिमिटेड, शंकर फूड पार्क, सदाशिवगड, कारवार. तळगुप्पा शिरसी हुबळी मार्गासाठी रुपये 18,424 कोटीचो खर्च. पर्यावरण मंजुरी खातीर प्रकल्प अडकून आसा. कारवार. कर्नाटकातलो महत्वाकांक्षी तळगुप्पा शिरसी हुबळी रेल्वे मार्ग प्रकल्प पर्यावरण आणि रान खात्याची मंजुरी मेळना जाल्ल्यान अजून अडकून उरला. सुमार 165 किलोमीटर लांबीच्या या रेल्वे मार्गाक अंदाज रुपये 18,424 कोटीचो खर्च अपेक्षित आसा. या मार्गामुळे उत्तर कन्नड जिल्ह्यात खास करून शिरसी, सिद्धापूर, येल्लापूर आणि हुबळी भागात थेट रेल्वे संपर्क जातलो असून प्रवास आणि माल वाहतुकीक मोठो फायदो जातलो. पूण प्रस्तावित मार्गाचो मोठो भाग घनदाट
रानांतल्यान उते आशिल्ल्यान रान आणि पर्यावरण विभागाकडच्यान मंजुरी मेळच्याक अडचणी येतात। रेल्वे मंत्रालयान या प्रकल्पाक मान्यता दिली तरी पर्यावरण अडथळ्यामुळे प्रत्यक्षात काम सुरू जाऊ शकले ना। स्थानिक नागरिक, व्यापारी आणि वेगवेगळ्या संघटनांकडच्यान हो प्रकल्प बेगी मार्गी लावच्याक मागणी जाती आसा। उत्तर कन्नड जिल्ह्यातले ज्येष्ठ काँग्रेस नेते आणि माजी मंत्री आर.व्ही. देशपांडे हांकां मंत्रीपद दिवची मागणी। कारवार। उत्तर कन्नड जिल्ह्यातले ज्येष्ठ काँग्रेस नेते आणि माजी मंत्री आर.व्ही. देशपांडे हांकां मुख्यमंत्री डी.के. शिवकुमार हांगेल्या मंत्रिमंडळात उपमुख्यमंत्री किंवा मंत्रीपद दिवचे अशी जोरदार मागणी तेमगेल्या समर्थकांनी केली। येल्लापूर हिंगा जाल्ल्या पत्रकार परिषदेत काँग्रेस नेते डी.एन. गांवकर हेमी आर.व्ही. देशपांडे हेमी अनुभवी आणि यशस्वी माजी मंत्री असून जिल्ह्याच्या विकासात तेमगेले मोठे योगदान आशिल्ल्याचे तेमी सांगले। पक्षाच्या हायकमांडान तेमकां मंत्रीपद दिवन न्याय दिवचो अशी मागणी तेमी केली। दरम्यान माजी नगरपंचायत सदस्य कैसर सय्यद अली हेमी आर.व्ही. देशपांडे हांकां मंत्रीपद न दिल्यार समर्थक रस्त्याचेर उतरून आंदोलन करतले असो इशारो दिलो। या पत्रकार परिषदेत देशपांडे समर्थक मोठ्या संख्येन उपस्थित आशिल्ले। रुक्मिणी ज्वेलर्स, सदाशिवगड, कारवार। सुंदर आणि आकर्षक दागिन्या खातीर विश्वासाचे नाव रुक्मिणी ज्वेलर्स। हिंगा भांगर, चांदी आणि डायमंडाचे वेगळे वेगळे प्रकाराचे दागिने मिळतात। लग्न, साखरपुडो, सण, उत्सव किंवा कसलो खास प्रसंग असो, प्रत्येक क्षण अधिक खास करच्याक हांगा उत्तम कलेक्शन उपलब्ध असा। पारंपरिक डिझायनासोबत आधुनिक आणि ट्रेंडिंग डिझायनाची मोठी निवड हांगा मिळता। आमगेली दुकानात दर्जेदार दागिने, योग्य दर आणि ग्राहकाक उत्तम सेवा ही आमगेली खासियत असा। अनुभवी कारागिरान काळजीपूर्वक तयार केलेले दागिने तुमगेले सौंदर्याक अजून उदळ करतात। ग्राहकाचो विश्वास राखून सर्वोत्तम गुणवत्ता दिवचे आमगेले ध्येय असा। आजच भेट दियात आणि तुमगेले आवडीचे सुंदर दागिने घेयात। अधिक माहितीसाठी स्क्रीनाचेर दिलेल्या नंबराचेर संपर्क करा। रुक्मिणी ज्वेलर्स, विश्वास, गुणवत्ता आणि सौंदर्याचे प्रतीक। इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता। व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करच्याक विसरू नकात। कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मेळसाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा। धन्यवाद।